मित्रांनो, जर तुम्ही व्हिडिओ एडिटिंगसाठी फिल्मोरा सॉफ्टवेअर वापरत असाल आणि त्यामध्ये जर तुम्हाला मराठी टायपिंग करायची असेल तर ती होत नाही, कारण फिल्मोरामध्ये मराठी फॉन्ट सपोर्ट करत नाही. पण आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अशी पद्धत सांगणार आहे, जिचा वापर करून तुम्ही फिल्मोरामध्ये अगदी सोप्या पद्धतीने मराठी टायपिंग करू शकता. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमच्यासोबत ताराचंद पालवे आणि तुम्ही बघत आहात आय गिक्स मराठी. मित्रांनो, फिल्मोरामध्ये मराठी टायपिंग करण्यासाठी कृती देव फॉन्ट डाउनलोड करावे लागतील. मी डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देत आहे, त्यावर क्लिक केल्यास तुम्हाला या प्रकारचे एक पेज दिसेल. खाली स्क्रोल डाऊन केल्यावर डाउनलोड या ऑप्शनवर क्लिक करा. या ठिकाणी फॉन्ट डाउनलोड होत आहे. ही एक झिप फाईल आहे आणि यामध्ये तुम्हाला जवळपास 500 प्रकारचे विविध फॉन्ट उपलब्ध आहेत. फाईल डाउनलोड झाल्यावर ही फाईल एक्स्ट्रॅक्ट करावी लागेल. जर तुमच्या पीसीमध्ये फाईल एक्स्ट्रॅक्ट करण्यासाठी विनरार या नावाचं सॉफ्टवेअर असेल तर सिंपल राईट क्लिक करून एक्स्ट्रॅक्ट करून घ्या. आणि जर तुमच्या पीसीमध्ये विनरार हे सॉफ्टवेअर नसेल तर सिंपल गुगलवरून डाउनलोड करून इन्स्टॉल करून घ्या. आता या ठिकाणी एक नवीन फाईल तयार झालेली आहे, ती ओपन करा. यामध्ये तुम्हाला कृती देवचे सर्व प्रकारचे फॉन्ट दिसतील. एक एक करून तुम्ही फॉन्ट बघू शकता की कोणता फॉन्ट कशा प्रकारचा दिसतो. जे फॉन्ट तुम्हाला इन्स्टॉल करायचे आहेत ते सिलेक्ट करून राईट क्लिक करून इन्स्टॉल करून घ्या. आता कृती देवचे सर्व फॉन्ट तुमच्या सिस्टममध्ये इन्स्टॉल झालेले आहेत. तुमच्याकडे असलेले फिल्मोरा सॉफ्टवेअर ओपन करा. या ठिकाणी कृती देव फॉन्ट डायरेक्ट मराठी टायपिंगला सपोर्ट करणार नाही. यासाठी तुम्हाला एका टूलचा वापर करावा लागणार आहे, ते म्हणजे युनिकोड टू कृती देव फॉन्ट कन्व्हर्टर. तुम्ही कोणतेही टूल वापरू शकता. तसेच मी डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देत आहे, त्यावर क्लिक केल्यास तुम्ही या प्रकारच्या एका पेजवर याल. या ठिकाणी तुम्हाला जे काही फिल्मोरामध्ये टाईप करायचं आहे ते या बॉक्समध्ये मराठीमध्ये टाईप करा किंवा कॉपी पेस्ट करा आणि खाली असलेल्या कन्वर्ट कृतीदेव फॉन्ट या बटनावर क्लिक करा. या ठिकाणी तुमची टायपिंग कृतीदेवमध्ये कन्वर्ट झालेली आहे. सिंपल कॉपी करून फिल्मोरामध्ये पेस्ट करा. पण या ठिकाणी अजूनही मराठीमध्ये टाईप झालेले दिसत नाही, कारण या ठिकाणी कृतीदेव फॉन्ट सिलेक्ट केलेला नाही. या ठिकाणाहून तुम्हाला जो कोणता कृतीदेव फॉन्ट सिलेक्ट करायचा आहे तो तुम्ही करू शकता. आता तुम्ही बघू शकता या ठिकाणी मराठी टायपिंग झालेली आहे आणि अशा प्रकारे तुम्ही फिल्मोरामध्ये मराठी टायपिंग करू शकता. मित्रांनो, फिल्मोरामध्ये मराठी टायपिंगसाठी फक्त कृतीदेव फॉन्ट सपोर्ट करतात, युनिकोड फॉन्ट सपोर्ट करत नाही. म्हणून ही प्रोसेस थोडी किचकट आहे, परंतु याशिवाय दुसरा पर्याय नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंट करा. मी नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करेन आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.